मित्र हो, बी.एड एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण अभिवृत्ती, ॲटिट्यूड याविषयी माहिती मिळवू. अभिवृत्तीला इंग्रजीत ॲटिट्यूड असे म्हणतात. ॲटिट्यूड हा इंग्रजी शब्द ॲप्टस या लॅटिन शब्दापासून तयार झाला आहे. ॲप्टस या शब्दाचा अर्थ कृती करण्याकरता व्यक्तिगत किंवा मानसिक तयारी असा होतो. अभिवृत्तीलाच मनोवृत्ती किंवा दृष्टिकोन किंवा मनाचा कल असं सुद्धा म्हटलं जातं. मानसशास्त्रज्ञांनी अभिवृत्तीच्या अनेक व्याख्या सांगितलेल्या आहेत. त्यापैकी काही व्याख्यांचा आपण अभ्यास करू. G.W. आल्पोर्ट यांच्या मते अभिवृत्ती म्हणजे मानसिक व मज्जातंतुविषयक सिद्धता. ही सिद्धता म्हणजेच तयारी अनुभवसिद्ध असते. अभिवृत्तीमुळे व्यक्तीला सर्व वस्तूंना व स्थितिविशेषांना प्रतिसाद द्यावा लागतो. या प्रतिसादांवर अभिवृत्तीचा दिशात्मक व गतिमान प्रभाव पडतो. An attitude is a mental and neural state of readiness, organized through experience, exerting a directive or dynamic influence upon the individual response to all objects and situations with which it is related. गुडच्या मते कोणत्याही परिस्थितीला, व्यक्तीला किंवा वस्तूला विशेष प्रतिसाद देण्याची तयारी म्हणजे अभिवृत्ती. Attitude is the readiness to respond in a special manner against any situation, person or object. थर्स्टनच्या मते अभिवृत्ती म्हणजे मनोवैज्ञानिक गोष्टीशी संबंधित सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभावाचे प्रमाण. Attitude is quantum of positive or negative effect related to psychological thing. कॅम्पबेल यांच्या मते अभिवृत्ती म्हणजे संपादित केलेल्या विशिष्ट वर्तन प्रवृत्ती होत. ॲटिट्यूड्स आर द स्पेसिफिक बिहेवियरल टेंडन्सीज दॅट हॅव बीन ॲक्वायर्ड. या सर्व व्याख्या पाहिल्यानंतर आपल्याला त्यावरून अभिवृत्तीचे गुणविशेष सांगता येतात. या गुणविशेषांविषयी आपण माहिती मिळवू. अभिवृत्तीचे गुणविशेष किंवा वैशिष्ट्ये. ॲट्रिब्यूट्स आर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ॲटिट्यूड. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे अभिवृत्ती ही तत्पर मनस्थिती आहे. प्रसंग येताच व्यक्ती आपल्या अभिवृत्तीनुसार वर्तन करते. ॲटिट्यूड इज द स्टेट ऑफ माइंड व्हेन द सिच्युएशन अरायझेस द पर्सन बिहेव्स अकॉर्डिंग टू हिज ॲटिट्यूड. ही तत्परता अभिवृत्तीच्या आविष्काराच्या पूर्वीच तयार झालेली असते. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे अभिवृत्तीमुळे व्यक्ती विशिष्ट प्रसंगी विशिष्ट वर्तन करते, म्हणून अभिवृत्ती ही वर्तन प्रेरक आहे. उदाहरणार्थ, धार्मिक वृत्तीची व्यक्ती रस्त्यावरून जात असताना मंदिर दिसले तर हात जोडते. या ठिकाणी त्या व्यक्तीची धार्मिक वृत्ती ही हात जोडणे या वर्तनाला प्रेरक ठरलेली दिसते. चौथं वैशिष्ट्य म्हणजे अभिवृत्ती या विशिष्ट प्रकारे विचार करण्याच्या व वागण्याच्या प्रवृत्ती होत. पाचवं वैशिष्ट्य म्हणजे अभिवृत्तीच्या साहाय्याने भोवतालच्या वस्तूविषयी, व्यक्तीविषयी अथवा घटनांविषयी अनुमान काढता येते. उदाहरणार्थ, जेव्हा एखाद्या व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीविषयी तो खोटारडा आहे अशी समजूत असेल तर त्याला ती व्यक्ती आवडणार नाही. त्या व्यक्तीविषयी प्रतिकूल अभिवृत्ती तयार होईल. याचाच अर्थ असा की व्यक्तीच्या समजुती व भावनांनुसार त्याचे वर्तन घडत असते. सहावं वैशिष्ट्य म्हणजे अभिवृत्ती अनुकूल किंवा प्रतिकूल असतात. त्याचप्रमाणे अभिवृत्तीबाबत तटस्थ भूमिकाही संभवते. संप्रेषणात प्रेषक व ग्राहक या दोघांच्या अभिवृत्ती या महत्त्वाच्या असतात. प्रामुख्याने प्रेषकाने पाठवलेला आशय किंवा संदेश ग्राहकाच्या अभिवृत्तींना अनुकूल असेल तर ग्राहक तो आशय चटकन स्वीकारतो. या उलट आशय ग्राहकाच्या अभिवृत्तीच्या विरुद्ध असेल तर आशय स्वीकारला जात नाही आणि म्हणून संप्रेषणात प्रतिकूल किंवा ऋणात्मक अभिवृत्तीमुळे अडथळा येतो. अभिवृत्तीची निर्मिती अध्ययन व अनुभवांद्वारे होत असते. हे अध्ययन एखादी व्यक्ती, समूह किंवा घटनेच्या संदर्भात होत असते. व्यक्तीला प्राप्त होणारे ज्ञान आणि अनुभव हे सामाजिक संदर्भात होत असतात आणि त्यामुळे व्यक्ती एखादी वस्तू किंवा व्यक्तीबद्दल सामाजिक संदर्भात व्यक्तिगत गरजांना अनुसरून आपले मत तयार करीत असते. त्या आधारे त्यांची अभिवृत्ती ठरत असते. उदाहरणार्थ, शाळेमध्ये कुठल्याही जातीची किंवा धर्माची लहान मुले कसलाही भेदभाव न करता आपापसात खेळत असतात.
आईवडील, शिक्षक, शेजारी यांच्याकडून त्यांना हळूहळू जाती, धर्म, पंथ इत्यादींबद्दल सविस्तर माहिती मिळते आणि त्यामुळे वाढत्या वयाबरोबर मुले सवंगड्यांच्या बाबतीमध्ये जातीभेद आणि धर्मभेद करायला शिकतात किंवा त्यांच्या अभिवृत्ती बदलतात. कोणतीही वृत्ती ही संपादित असल्याने ती परिवर्तनीय असते. बालवयातील स्वार्थी वृत्ती मूल मोठे होऊ लागते तसतशी कमी होत जाते. एखाद्या गोष्टीकडे आपण संकुचित दृष्टिकोनातून पाहतो याचे कारण आपले अपुरे ज्ञान असू शकते. पुरेसे ज्ञान मिळाल्यास आपला दृष्टिकोन विशाल बनतो. अभिवृत्ती ही एक व्यक्तीची असू शकते, समूहाची असू शकते, तसेच समाजाची सुद्धा असू शकते. व्यक्तीच्या अभिवृत्तीमध्ये व्यक्तिगत भिन्नता असू शकते. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हणण्यापेक्षा व्यक्ती तितक्या अभिवृत्ती असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. काही व्यक्तींमध्ये शास्त्रीय वृत्ती दिसून येते. अशा व्यक्ती प्रत्येक आचार, विचार बुद्धीच्या निकषावर घासून मगच स्वीकारतात. काहींमध्ये सामाजिक किंवा असामाजिक वृत्ती आढळते. स्वार्थी तसेच परोपकारी वृत्ती असणारी माणसे आपण समाजामध्ये पाहत असतो, परंतु समाजाच्या अभिवृत्तीमध्ये जास्त भिन्नता आढळत नाही. जास्तीत जास्त व्यक्तींची अभिवृत्ती एकसारखी असते, मात्र काही विषयासंबंधी भिन्न अभिवृत्ती शिक्षण, अनुभव आणि ज्ञानामुळे दिसून येतात. 9वं वैशिष्ट्य म्हणजे अभिवृत्ती मूल्यांपेक्षा भिन्न आहेत. 10वं वैशिष्ट्य म्हणजे अभिवृत्तीमुळे वर्तनाला विशिष्ट दिशा व वळण लागते. 11वं वैशिष्ट्य अभिवृत्तीचे बोधात्मक, भावात्मक व क्रियात्मक असे 3 घटक असतात. उदाहरणार्थ, दुसऱ्याची घेतलेली वस्तू एखादी व्यक्ती परत करीत नाही. यातून अपहार करण्याची वृत्ती दिसून येते. ज्याची वस्तू घेतलेली असते ती व्यक्ती वस्तू मागावयास आली तर तिला भेटण्याची टाळाटाळ केली जाते किंवा खोट्या सबबी सांगितल्या जातात. वस्तू घेतल्याची आठवण ही बौद्धिक बाजू, ती परत करावीशी न वाटणे ही भावनिक बाजू व टाळाटाळ किंवा खोट्या सबबी सांगणे ही प्रत्यक्ष कृती होय. अभिवृत्तीला अनुसरून घडणाऱ्या वर्तनामध्ये भावनिक बाजूचा वाटा हा जास्त असतो. त्यानंतर आपण अभिवृत्तीची घडण किंवा विकास, फॉर्मेशन ऑर डेव्हलपमेंट ऑफ ॲटिट्यूड याविषयी माहिती मिळवू. अभिवृत्तीचा विकास होण्यामध्ये ज्याचा संबंध येतो त्या बाबी म्हणजेच पहिली बाब म्हणजे घर, शाळा, समवयस्क गट, धर्मस्थाने, सेवाभावी व सामाजिक संस्था. घर, शाळा, मित्र व समाजातील वातावरणाचे मनावर होणारे संस्कार, जीवनात येणारे अनुभव, समोर असलेले आदर्श या सर्वांचा व्यक्तीच्या अभिवृत्ती घडवण्यात वाटा असतो. त्याचप्रमाणे पुस्तके, चित्रपट, आकाशवाणी, दूरदर्शन, व्हॉट्सअपवरील पोस्ट यामध्ये प्रदर्शित केलेल्या घटना, कल्पना व विचार. त्यानंतर प्रिय व अप्रिय असे दोन्ही प्रकारचे अनुभव आणि त्यांची तीव्रता. इतरांबरोबर असलेले स्वतःचे संबंध, स्वतः संबंधीचा अहमभाव हे घटक अभिवृत्ती घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यानंतर अभिवृत्तीचे शैक्षणिक महत्त्व, एज्युकेशनल इम्पॉर्टन्स ऑफ ॲटिट्यूड. वृत्ती वर्तनास प्रेरणा देतात. एखादे वर्तन चांगले किंवा वाईट असणे त्यामागील वृत्तीवर अवलंबून असते, म्हणून विद्यार्थ्यांच्या वृत्तीची घडण काळजीपूर्वक केली पाहिजे. कोणत्याही गोष्टीस, व्यक्तीस वा नव्या विचारास एकदम चांगले अगर वाईट म्हणण्यापूर्वी शास्त्रीय अभिवृत्तीने पारखण्याची सवय मुलांना लावणे जरूर आहे. दुसरं वैशिष्ट्य महत्त्व आपल्याला सांगता येईल, मुलांच्या मनातील अनिष्ट पूर्वग्रह दूर करून इष्ट अशा वृत्ती जोपासणे शिक्षकाचे कर्तव्य आहे. वृत्ती घडवणे किंवा अनिष्ट वृत्तींचे निष्कासन करणे या दोन्ही बाबी अत्यंत परिश्रमपूर्वक व चिकाटीने करावयाच्या बाबी आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा वृत्ती, वैज्ञानिक वृत्ती, सहकार्य वृत्ती, साहसी वृत्ती, प्रामाणिकपणा इत्यादी वृत्तींचा विकास केला तर त्याचा विद्यार्थ्याला भावी जीवनात निश्चितच उपयोग होईल. कोणतीही मते विद्यार्थ्यांवर लादता कामा नयेत. माहिती मिळाल्यानंतर व विविध गोष्टी पारखून पाहिल्यानंतरच आपली मते बनवण्यास त्यांना शिकवलं पाहिजे. सामाजिकदृष्ट्या अनिष्ट वृत्ती निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. आपापसात तेढ निर्माण करणाऱ्या वृत्ती वाढू न देता सहिष्णुता जोपासली पाहिजे. तर अशा रीतीने मित्रहो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व आपले B.Ed एज्युकेशन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.